नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एकदम झणझणीत चवदार असे बटाट्याचे काप बनवून दाखवणार आहे। जरा थोडी वेगळी रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे। 3 बटाटे आहेत बघा, साल काढून असे कापलेले, जास्त पातळ कापायचे नाहीत कारण की परतताना ना तुकडे होतील त्याचे, त्यामुळे अशा पद्धतीत तुम्ही करा। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा एक छोटा बारीक चमचा धणे घेतले ते आणि बारीक चमचा जिरे घेतले, हे सगळं भाजून घेतलेलं आहे। लसणाच्या पाकळ्या बघा या सुकवलेल्या आहेत, त्या कुटून सुकवल्या, त्या सोलायच्या, कुटायच्या आणि सुकवायच्या। 1 चमचा आहे आणि हे बघा टमाटर सुद्धा असं सुकवलेलं आहे, पातळ काप करून सुकवलेले आहेत, हे पण 1 चमचा घेतलेला आहे। कांदा बघा पातळ कापून सुकवलेला आहे, हा पण 1 चमचा घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये बघा तिखटवाली आणि कलरवाली अशी मिरची घेतलेल्या आहेत, तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या, जर मिरची नसेल मिरची पावडर घेतली तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये बघा चक्री फुलाच्या 2 पाकळ्या घेतल्या आहेत आणि मिरी 2 आणि लवंगा 2 आहेत आणि एक बघा छोटासा दालचिनीचा तुकडा आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि 2 चिमूट हिंग पावडर ह्याच्यातच टाकून आपण एकदा बारीक करून घेऊया। चवीनुसार मीठ। आता हे मी सगळं मिक्सरला बारीक करून घेते। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेलं आहे, कसं बारीक करायचं बघा, अशा पद्धतीत बारीक करायचं। आणि जे हे बटाटे आपण जे धुवून कापून ठेवले होते ना, आता हे मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून पाण्यात ठेवले, त्यात हे पाणी पूर्ण नितळून घ्यायचं। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। बघा अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा एकदम थोडीशी जिरे मोहरी टाकायची। जिरे जास्त आहे आणि मोहरी एकदम थोडीशी आहे। चांगलं तडतडलं की नाही की आता हे बटाट्याचे जे काप आहेत ते टाकून द्यायचे आणि गॅस एकदम बारीक करायचा। आता हे परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये तेलामध्ये बघा परतून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक आहे। आता ह्याच्यावर झाकण ठेवते, एक 5 ते 7 मिनिट आपण झाकण ठेवून देऊया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, बघा एकदम असं पसरून ठेवायचं, एकदा पण हलवलं नाहीये, चिटकत नाही काय नाही, तेल टाकलं की नाही थोडंसं। आणि पातळ लय करायचे नाहीत, लय पातळ केले की नाही की मग ती चिटकतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे उलटण्यानं कसं हलवताना तुटतात वगैरे। तव्यात जरी केलं तरी चालेल बघा, असं शिजलेत का नाही हे बघा। हे मोठावाला तुम्हाला करून दाखवते, हे बघा नुसतं असं कोरडं खायला पण हे चांगलं लागतं। हे बघा ते कसं चिटकलेलं असं चिटकतो, एकदम पातळ झालेला असला ना ते तसा चिटकतो। आता ह्याच्यामध्ये जो आपण मसाला केला आहे ना, हा टाकून घेऊया। तर बघा ही 1 चमचा टाकणार आहे। हा मसाला तुम्ही जर घरात बनवून जर ठेवला का नाही तर एकदम चवदार असे वांग्याचे काप म्हणा, बटाट्याचे काप हे असे करू शकता तुम्ही, छान लागतात। आता हे हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया। परतून घेतले बघा या मसाला टाकल्यानंतर चांगलं। आता हे आपण असं पसरून घेऊया आणि एकदम बारीक गॅस आहे। गॅस बघा मी पहिल्यापासूनच वाढवला नाही, अजून बारीकच आहे आपला। आता ह्याच्यावर आपण 5-7 मिनिटनं झाकून ठेवूया। 7 मिनिट झालेत बघा, एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं बघा, किती मस्त असे झालेले आहेत, 1 नंबर चव लागते। आणि हा मसाला करायला घरात सोपा आहे बरं का, मस्त लागेल एकदम, तुम्ही करून बघा। आणि ही आपल्या तर रेसिपी झालेली आहे। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।